सर्व गावकरी मंडळींना चतुरराव आणि चतुराचा नमस्कार. मित्रांनो, आज आम्ही पाणलोटाच्या कामासाठी अतिशय उपयुक्त अशा उपकरणाशी तुमची ओळख करून देणार आहोत. आणि हे उपकरण म्हणजे जलयंत्र. आणि हे जलयंत्र दिसायला असं दिसतं. पण चतुरराव, हे जलयंत्र नक्की कशासाठी वापरतात ते तरी सांगा. सांगतो. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की पाणलोट विकासासाठीचे अनेक उपचार करताना ते तंत्रशुद्ध पद्धतीने व्हावेत याकरिता कंटुरेशांची तसेच ग्रेडेड कंटुरेशांची आखणी करणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि या रेषा आपण हायड्रोमार्कर या उपकरणाचा वापर करून आखतो. परंतु मित्रांनो, जलयंत्र या उपकरणाच्या सहाय्याने हेच काम आपण हायड्रोमार्करच्या तुलनेत अतिशय सहजतेने कमी वेळात आणि मुख्य म्हणजे कुठलीही आकडेमोड न करता करू शकतो. आणि म्हणूनच बऱ्याच भागात शेतकरी जलयंत्राला हायड्रोमार्करपेक्षा जास्त प्राधान्य देतात. आणि विशेष म्हणजे हे जलयंत्र आपण अगदी सहजपणे घरच्या घरी तयार करू शकतो. आणि ते नक्की कसं तयार करायचं हेच आज आपण शिकणार आहोत. आणि ते आपल्याला सांगणार आहेत आपले कृषी अधिकारी मित्र मोहिते सर. नमस्कार सर. नमस्कार चतुरराव, चतुराताई आणि शेतकरी मित्रांनो. जलयंत्र हे एक साधं आणि सोपं असं यंत्र आहे. यामध्ये 2 पट्ट्यावर एक प्लॅस्टिकची पारदर्शक पाईप ही फिट केलेली आहे. यापैकी एका पट्टीवर पाईपच्या वरच्या बाजूला एक प्लॅस्टिकची पारदर्शक बरणी फिट केलेली आहे, तर दुसऱ्या पट्टीवर पाईपच्या शेजारी काही बिंदू मार्क केलेले आहेत. झालं तर मित्रांनो, हेच आहे आपले जलयंत्र. वा सर, हे जलयंत्र दिसायला जसं सोपं दिसतंय तसंच ते वापरायलाही कसं सोपं आहे त्या बाबतीत सुद्धा सांगा की. नक्कीच चतुरराव. हायड्रोमार्करचा वापर करताना आपल्याला दोन्ही पट्ट्यावरील पाण्याची पातळी तपासावी लागते. त्याचबरोबर त्याची वाचनेही नोंदवावी लागतात. परंतु जर तुम्ही जलयंत्राचा वापर करत असाल तर मात्र एकाच पट्टीवरील पाईपमधील पाण्याची पातळी आपल्याला तपासावी लागते. आणि विशेष म्हणजे कोणती आकडेमोडही करायची गरज नाही. त्यामुळे तुमचे कष्ट आणि वेळही वाचतो, तसेच तुमच्या कामालाही कमालीची गती मिळते. हीच आहे जलयंत्राची खरी खासियत. अरे वा. चला तर मित्रांनो, असं हे उपयुक्त जलयंत्र घरच्या घरी तयार करण्यासाठी लागणाऱ्या साहित्याची नोंद करूया. 1. 6 फूट लांबी, 3 इंच रुंदी व 1 इंच जाडीच्या 2 ॲल्युमिनियमच्या पट्ट्या. 2. किमान 3.5 इंच व्यासाची आणि किमान 5 इंच उंचीची एक प्लास्टिकची झाकण असलेली पारदर्शक टिकाऊ बरणी. 3. 13.5 मीटर लांबीचा आणि 5 मिलीमीटर व्यासाचा प्लॅस्टिकचा पारदर्शक पाईप. 4. मोजमाप करण्यासाठी एक 30 मीटर लांबीची आणि एक 3 मीटर लांबीची मेजरिंग टेप तसंच 6 इंच लांबीची एक मोजपट्टी. 5. परमनंट मार्कर. 6. 5 इंच लांबीचे 2 थ्रेडेड खिळे आणि ते फिट करण्यासाठी आवश्यक बोल्ट आणि वायसर. 7. ड्रिलिंग मशीन. 8. 12 क्लिप्स आणि त्या फिट करण्यासाठी आवश्यक स्क्रू आणि स्क्रूड्रायव्हर. 9. एमसील सारखे बाजारात उपलब्ध असलेले पाण्याची गळती थांबवणारे साहित्य. 10. मोटरसायकलच्या टायर ट्यूबचा वॉल. मित्रांनो, हा वॉल घेताना त्याच्या आत हवा भरण्यासाठी असलेली पिन काढून टाकायला विसरू नका. 11. सेंटरिंगच्या तारेचा तुकडा. 12. काळ्या आणि लाल रंगाचा ऑइल पेंटचा डब्बा आणि 1 किंवा 2 नंबरचा ब्रश आणि एक कटर. हे सर्व साहित्य गाव पातळीवर अगदी सहज उपलब्ध होतं. चला तर मंडळी, आता आपण जलयंत्र प्रत्यक्ष तयार करूया. सर्वप्रथम प्लॅस्टिकच्या बरणीचं जे झाकण आहे त्याला मधोमध असं दाखवल्याप्रमाणे टोकदार खिळा किंवा स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने एक छोटं छिद्र पाडून घ्या. त्यानंतर मोटरसायकलच्या टायर ट्यूबच्या वॉलवरील अतिरिक्त रबर ट्यूब ही कटरच्या सहाय्याने काळजीपूर्वक कापून घ्या. मित्रांनो,
आता हा वॉल्व आपल्याला बरणीच्या तळाशी बसवायचा आहे. यासाठी हा वॉल्व दाखवल्याप्रमाणे सुरुवातीला गरम करून घ्या. गरम केल्यानंतर हा वॉल्व बरणीच्या खालच्या बाजूने दाखवल्याप्रमाणे बरणीमध्ये घुसवा. त्यानंतर तो वॉल्व बाहेर काढा. मित्रांनो, हा गरम झालेला वॉल्व काळजीपूर्वक हाताळा आणि तो हाताळण्यासाठी पक्कड वापरा. उगाच हात भाजून घेऊ नका. बरणीला छिद्र पाडल्यानंतर वॉल्व थोडा थंड होऊ द्या. तोच वॉल्व बरणीच्या तोंडातून आत घालून परत तळामध्ये दाखवल्याप्रमाणे फिट करा. त्यानंतर त्या वॉलच्या खालच्या बाजूला म्हणजेच बरणीच्या खालच्या बाजूला एक बोल्ट लावून तो फिट करून घ्या. आता मित्रांनो, या वॉल्वमधून पाण्याची गळती होणार नाही याची विशेष खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. यासाठी तुम्ही एमसील सारखे पाण्याची गळती थांबवणारे साहित्य बाजारामध्ये उपलब्ध आहे, ते तुम्ही वापरू शकता. आणि हो, हे एमसील या वॉल्वच्या सभोवताली म्हणजेच बरणीच्या आतील बाजूला व दाखवल्याप्रमाणे बरणीच्या खालच्या बाजूला एकदा लावलं की मग आपली पाण्याची गळती होण्याचा धोका टळला. मित्रांनो, बरणीतून पाईपामध्ये पाण्याचा प्रवाह होण्यासाठी हा वॉल्व आपण लावलाय. म्हणूनच एमसील लावताना वॉल्वचं तोंड बंद होणार नाही याची खबरदारी घ्या. झालं. एवढं केलं की आपला वॉल्व बरणीमध्ये फिट झाला. आता आपल्याला बरणी ही ॲल्युमिनियमच्या एका पट्टीवर बसवायची आहे. ती कशी? तर त्यासाठी पहिल्यांदा आपण ॲल्युमिनियमच्या पट्टीवर 2 थ्रेडेड खिळे बसवूया आणि मग त्यावर ही बरणी फिट करूया. चला तर पहिल्यांदा खिळे बसवण्यासाठीचं मार्किंग करूया. ॲल्युमिनियमच्या पट्टीवर वरच्या टोकाकडून 1 फूट आणि त्याखाली साधारण बरणीच्या उंची एवढे अंतर सोडून 2 थ्रेडेड खिळे असे दाखवल्याप्रमाणे बसवून घ्या. मित्रांनो, खिळे बसवण्यासाठीचं हे मार्किंग करताना ते अशा पद्धतीने करा की जेणेकरून खिळ्यांवर बरणी व्यवस्थित बसेल. त्याचप्रमाणे हे थ्रेडेड खिळे बसवताना बरणीच्या बेस एवढी जागा खिळ्यावर मोकळी राहील याची दक्षता घ्या. ड्रिलिंग मशीनच्या सहाय्याने खिळे बसवण्यासाठी ॲल्युमिनियमच्या पट्टीवर छिद्र पाडताना ते पट्टीच्या आरपार पाडा, कारण आपल्याला थ्रेडेड खिळे हे पट्टीच्या आरपार बसवायचे आहेत. मित्रांनो, इथे आपल्याला थ्रेडेड खिळ्यांच्या बाहेरच्या बाजूसही बोल्ट लावायचे आहेत. असं का? कारण यामुळे बरणीला आधार मिळेल. थ्रेडेड खिळे हे पाण्याच्या साह्याने व्यवस्थित फिट करून घ्या. आता आपल्याकडील प्लास्टिकच्या पारदर्शक पाईपाचं एक टोक हे बरणीच्या खालच्या बाजूला असलेल्या मोटरसायकलच्या वॉल्वला असं दाखवल्याप्रमाणे नीट फिट करून घ्या. मित्रांनो, प्लॅस्टिकची पाईप ही वॉलमध्ये बसवताना ती एकदम फिट बसवा. कोणत्याही परिस्थितीत ती लूज राहून देऊ नका. मित्रांनो, पाईप वॉलमध्ये फिट करण्याआधी जर शक्य असेल तर तुम्ही एक गोष्ट करू शकता. ती ही की वॉल्वला जिथे आटे म्हणजेच थ्रेड्स आहेत तिथे प्लंबर वापरतात ना, ती पांढरी पट्टी म्हणजेच टेफ्लॉनची पट्टी तुम्ही चिकटवू शकता. किंवा एरोलाइट सारखे बाजारात उपलब्ध असलेले चिकटणारे पदार्थ हे आट्यांवर म्हणजेच थ्रेड्सवर लावा. हे केल्यानं काय होईल की वॉलमधून पाण्याची गळती होण्याचा धोका उद्भवणारच नाही. लक्षात आलं ना? आता प्लॅस्टिकची बरणी या खिळ्यावर ठेवा आणि ती तारेच्या सहाय्याने ॲल्युमिनियमच्या पट्टीशी अशी दाखवल्याप्रमाणे बांधून घ्या, जेणेकरून बरणी तिथे पक्की बसेल आणि ती हलणार नाही. आता पाईपाच्या या टोकापासून सुरुवात करत क्लिप्सच्या साह्याने हा पाईप पट्टीवर फिट करून घ्या. हा पाईप पट्टीवर फिट करताना क्लिप्सच्या सहाय्याने अगदी सरळ फिट करा. तो लूज राहून तिरपा होणार नाही याची काळजी घ्या.
चला, पहिल्या पट्टीवर पाईप फिट केला. आता पट्टीच्या तळाशी पाईपावर मार्करच्या साहाय्याने एक बिंदू मार्क करा. आता मार्क केलेल्या बिंदूपासून मेजरिंग टेपचा वापर करून बरोबर 10 मीटर एवढ्या अंतरावर पाईपावर एक दुसरा बिंदू मार्क करा. मित्रांनो, इथे नीट लक्ष द्या. आपण पाईपावर मार्क केलेल्या या 2 बिंदूंमधल्या पाईपाची लांबी ही बरोबर 10 मीटर असणं अत्यंत आवश्यक आहे. ती त्यापेक्षा जास्त किंवा कमी असून चालणार नाही. हे अंतर 10 मीटर का ठेवायचं? तर हे तुम्हाला ढाईच्या बांधावरची फिल्म बघितल्यावर नक्की कळेल. चला, आता या 2 बिंदूंमधली पाईपाची लांबी ही तशीच ठेवा आणि या दोन्ही खुणा बरोबर जोडून उर्वरित पाईप हा दुसऱ्या पट्टीवर खालून सुरुवात करत दाखवल्याप्रमाणे क्लिपच्या सहाय्याने फिट करून घ्या. मित्रांनो, क्लिपच्या साहाय्याने पाईप पट्टीवर फिट करताना बरणीच्या समोरासमोर कुठलीही क्लिप येणार नाही याची दक्षता घ्या. असं का? कारण या जागी आपल्याला नंतर मार्किंग करायचं आहे. लक्षात आलं? मित्रांनो, पाईप फिट झाला. आता आपल्याला जलयंत्रावर काही बिंदू मार्क करायचे आहेत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जलयंत्रामध्ये पाणी भरायचंय. मित्रांनो, जलयंत्रामध्ये पाणी भरून ते वापरास तयार करण्याची प्रक्रिया पूर्ण करताना आपल्याला जलयंत्राच्या दोन्ही पट्ट्या ह्या समपात्रित असलेल्या अशा सपाट पृष्ठभागावर ठेवणं गरजेचं असतं. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सपाट पृष्ठभाग मिळालेला आहे. चला तर आता पाणी भरण्याची प्रक्रिया सुरू करूया. मित्रांनो, जलयंत्रामध्ये पाणी भरण्याआधी सर्वप्रथम बरणीच्या मधोमध ऑइल पेंटच्या सहाय्याने आपल्याला एक खूण करायची आहे. ही खूण अगदी काळजीपूर्वक सरळ मार्क करा. त्यासाठी बरणीवर मोजपट्टीच्या सहाय्याने एक समान अंतरावर अगदी मधोमध काही खुणा मार्क करून घ्या आणि त्यानंतर त्यात जोडून घ्या, जेणेकरून आपण मार्क केलेली रेषा ही एकदम सरळ येईल. ही खूण का करायची? कारण जलयंत्रामध्ये पाणी भरताना या केलेल्या खुणेपर्यंतच पाणी आपल्याला भरायचंय. लक्षात आलं? आता पाणी भरायच्या प्रक्रियेची सुरुवात करण्याआधी पाण्यामध्ये थोडीशी नीळ मिसळून घ्या, जेणेकरून पाण्याला निळा रंग येईल आणि पाण्याची पातळी पाईपात स्पष्टपणे दिसेल. आता सुरुवातीला जलयंत्राच्या पाईपाची पट्टी ही दाखवल्याप्रमाणे खाली पाडून ठेवा. यानंतर बरणी ही अशी दाखवल्याप्रमाणे जरा तिरकी धरा, जेणेकरून पाण्यातील हवेचे बुडबुडे हे पाईपामध्ये जाणार नाहीत. आता बरणीत पाणी भरायला सुरुवात करा. पाणी हे बरणीतून पाईपामध्ये प्रवेश करेल आणि पाईपामधून वाहत जात पाईपाच्या दुसऱ्या टोकातून जमिनीवर पडेल. ही प्रक्रिया तोपर्यंत चालू ठेवा जोपर्यंत पाईपामध्ये हवेचे बुडबुडे शिल्लक राहणार नाहीत. आता जलयंत्राची जमिनीवर खाली पाडलेली पट्टी ही सपाट पृष्ठभागावर अशी सरळ उभी करा. त्यानंतर बरणीचे झाकण लावून घ्या. आता बरणीतील पाण्याची पातळी पहा. ही पातळी आपल्याला आपण केलेल्या खुणेशी जुळवायची आहे. त्यासाठी जर पाण्याची पातळी ही खुणेपेक्षा खाली असेल तर ती खुणेपर्यंत येईपर्यंत बरणीमध्ये आणखी थोडं पाणी टाका. आणि जर पाण्याची पातळी ही खुणेच्या वर असेल तर जलयंत्राची दुसरी पट्टी ही थोडी तिरकी करून अतिरिक्त पाणी हे तोपर्यंत बाहेर जाऊ द्या जोपर्यंत बरणीतील पाण्याची पातळी ही खुणेशी जुळत नाही. आता जलयंत्राच्या दोन्ही पट्ट्या या जवळजवळ ठेवा आणि पाणी हे जलयंत्रामध्ये स्थिर होऊ द्या. त्यानंतर जलयंत्राच्या बरणीतील तसेच दुसऱ्या पट्टीवरील पाईपातील पाण्याची पातळी तपासून पहा. बरणीतील पाण्याची पातळी आणि दुसऱ्या पट्टीवरील पाईपातील पाण्याची पातळी ही समान आहे आणि ती आपण बरणीवर मार्क केलेल्या खुणेशी तंतोतंत जुळत आहे. आता नीट लक्ष द्या. पाईपातील पाण्याची पातळी जिथे आहे तिथे आपल्याला पट्टीवर एक खूण मार्क करायची आहे आणि ही खूण म्हणजेच आपला झिरो बिंदू.
हा झिरो बिंदू का मार्क करायचा? कारण कंटूर रेषा, ग्रेडेड कंटूर रेषा याची आखणी करताना हा झिरो बिंदू आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्या दृष्टिकोनातून हा झिरो बिंदू अतिशय काळजीपूर्वक आणि ॲक्युरेट मार्क करा. काय मित्रांनो, लक्षात आलं ना? या बिंदूचं नाव जरी झिरो बिंदू असलं ना, तरी आपल्या जलयंत्राचा मात्र तो हिरो आहे, हिरो. म्हणूनच याला हलक्यात घेऊ नका, तो काळजीपूर्वक मार्क करा. आणि हा झिरो बिंदू मार्क केल्यानंतर आपल्याला जलयंत्राच्या पाईपाच्या पट्टीवर आणखी काही बिंदू मार्क करायचे आहेत. ते नक्की कसे? तर झिरो बिंदूपासून सुरुवात करत पट्टीच्या काठांना समांतर असे अगदी सरळ वरच्या दिशेने जात मोजपट्टीच्या सहाय्याने 1-1 सेंटीमीटर अंतरावर पट्टीवर 4 बिंदू मार्क करा. आणि त्या बिंदूंना खालून वर असे अनुक्रमे 1, 2, 3, 4 अशी नावं द्या. मित्रांनो, हे बिंदू का मार्क करायचे? तर जलयंत्राच्या साहाय्याने ढाळीच्या रेषा आखताना हे बिंदू आपल्याला फार उपयुक्त ठरतील. झालं. एवढं केलं की आपलं मार्किंग पूर्ण झालं. एकदा का हे मार्किंग झालं की आपलं जलयंत्र हे वापरण्यासाठी अगदी सज्ज झालं. परंतु मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. जलयंत्रामध्ये पाणी भरून ते वापरास तयार करताना असं होऊ शकतं की बरणीतील आणि पाईपातील पाण्याची पातळी ही समानच येत नाहीये. अशावेळी जलयंत्रातून कुठे पाण्याची गळती तर होत नाही ना, तसंच पाईपात कुठे हवेचे बुडबुडे तर नाहीत ना, याची खात्री करून घ्या. गळती आढळल्यास एमसील सारख्या पदार्थांचा वापर करून ती थांबवा. जर कुठे हवेचे बुडबुडे आढळले तर जलयंत्राच्या पट्टीवरील पाईपाचं टोक हाताने बंद करून ती अशी दाखवल्याप्रमाणे जमिनीवर खाली पाडून ठेवा. त्यानंतर पाईपातील हवेच्या बुडबुड्यांना दाखवल्याप्रमाणे टिचकी मारत मारत बरणीच्या बाजूला नेत नेत बाहेर घालवून टाका. त्यानंतर दोन्ही पट्ट्या जवळजवळ चिकटून सपाट पृष्ठभागावर उभ्या करा आणि बरणीतील पाण्याची पातळी ही आपण केलेल्या खुणेपर्यंत आहे ना, याची खात्री करून घ्या. आता या जलयंत्राचा वापर करून कंटूर रेषा तसंच ढाळीच्या रेषा नक्की कशा आखायच्या हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या जलयंत्राच्या साहाय्याने कंटूर रेषा आखणे आणि जलयंत्राचा वापर करून ढाळीचा बाण तयार करणे या फिल्म्स नक्की पहा. मित्रांनो, आता या जलयंत्राबाबतीत काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या. 1. जलयंत्र तयार करण्यासाठी ॲल्युमिनियमची पट्टी, बांबू, बॅटन पट्टी, PVC पाईप, लाकडाची काठी यापैकी तुम्हाला सहज उपलब्ध होईल असं कुठलंही साहित्य तुम्ही वापरू शकता. आपल्या बऱ्याच शेतकरी बांधवांनी अशाच वेगवेगळ्या साहित्याचा वापर करून घरच्या घरी अगदी यशस्वीरित्या जलयंत्र तयार केली आहेत. 2. जलयंत्र शेतात वापरताना सोयीचं व्हावं म्हणून जलयंत्राच्या दोन्ही पट्ट्यांच्या तळाशी काढता आणि जोडता येतील असे एकसारखे बेस तुम्ही बनवू शकता. 3. प्रत्येक वेळी जलयंत्रामध्ये पाणी भरताना ते झिरो बिंदूपर्यंत म्हणजेच आपण पाईपावर तसंच बरणीवर मार्क केलेल्या बिंदूपर्यंतच भरावं. त्याचप्रमाणे बरणीतील आणि पाईपातील पाण्याची पातळी ही एक समान आहे याची खात्री करून घ्यावी. 4. वेळोवेळी जलयंत्रातून पाण्याची गळती तर होत नाही ना, याचीही खात्री करून घ्यावी. 5. सलग 4 ते 5 तास तीव्र उन्हात काम केल्यानंतर पाईपामधील पाणी गरम होऊन त्यात हवेचे बुडबुडे तयार होऊ शकतात. अशा परिस्थितीत पाईपातील पाणी बदलून पाईपात बुडबुडे नाहीत याची खात्री करून घ्यावी. तर मित्रांनो, आता वाट कसली बघताय? आजच्या आज घरच्या घरी जलयंत्र तयार करा आणि तुमच्या गावातील पाणलोटाच्या कामांची गती वाढवा.